वेलकम टू शीतस रेसिपी। आज आपण कॅफे स्टाईल मस्त असा थंडगार ओरिओ मिल्कशेक कसा बनवायचा ते पाहणार आहोत। चला तर मग ही मस्त अशी थंडगार रेसिपी कशी बनवायची ते पाहूया। त्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काही ओरिओचे बिस्किट टाकून घेतलेले आहेत। इथे ओरिओचा एक पुडा मी वापरलेला आहे। त्यानंतर त्यामध्ये थोडेसे आईस क्यूब टाकून घ्यायचे आणि थंड असं दूध टाकून घ्यायचं। दूध अगदी थंडगार वापरा म्हणजे हा मिल्कशेक अगदी छान लागतो। त्यानंतर याला छान टेस्ट येण्यासाठी यामध्ये मी चॉकलेट सॉस वापरलेला आहे। तर चॉकलेट सॉस नसेल तर कोणत्याही प्रकारची कॅडबरी तुम्ही यामध्ये टाकू शकता। त्यानंतर एक चमचावर पिठी साखर टाकलेली आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे। अगदी छान हा मस्त मिल्कशेक घरच्या घरी अगदी छान हा चवीलाही अगदी मस्त लागतो। मुलांना तर नक्की आवडेल, नक्की करून बघा। केल्यानंतर कमेंट करून कळवायला विसरू नका। आता चॉकलेट सॉसचं थोडंसं डेकोरेशन करून मस्त असा हा चॉकलेट मिल्कशेक किंवा ओरिओ मिल्कशेक सर्व करा। रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशा छान मस्त रेसिपीसोबत। तोपर्यंत मस्त खा, आनंदी रहा। ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।